देशभरातील हवामान विभागानुसार यंदा तापमान हे 42 अंशावर पोहोचलंय. भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार पूर्व आणि उत्तर पश्चिम भारतात यंदा उष्णतेची लाट येणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येतेय. उष्णतेपासून थोडासा आराम आणि थोडी थंडी मिळवण्यासाठी समुद्र किनाऱ्यावर जाणाऱ्या पर्यटक आणि स्थानिकांना राज्यनियुक्त व्यावसायिक जीवरक्षक एजन्सी दृष्टीच्या माध्यमातून काही सल्ले देण्यात आले आहेत. या उन्हाळ्यात समुद्र किनाऱ्यावर तुम्ही भेट देणार असाल तर या महत्त्वाच्या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. आपल्याला माहिती आहे की आपल्या गोवा राज्याला सुंदर आणि निळाशार असा समुद्र किनारा लाभलेला आहे. संपूर्ण दक्षिण गोव्यात 22 समुद्र किनारे आणि उत्तर गोव्यातले 17 समुद्र किनारे हे जीवरक्षकांच्या माध्यमातून संरक्षित करण्यात आले आहेत. या व्यतिरिक्त मायम तलाव आणि दूधसागर धबधब्यावर सुद्धा जीवरक्षक तैनात करण्यात आले आहेत. जीवरक्षक तैनात असलेल्या समुद्र किनाऱ्यावर पोहणं म्हणजे आपली सेफ्टी असते. नेहमी जीवरक्षकांनी चिन्हांकित केलेले झोन असतात. हे सुरक्षित झोन असतात आणि त्याच ठिकाणी तुम्हाला पोहता येऊ शकतं. लाल आणि पिवळ्या ध्वजांमध्येच हा झोन पाहायला मिळतो. लाल ध्वजानं चिन्हांकित केलेला झोन नो स्विम झोन असतो, जिकडे पोहण्यास धोका असतो. जीवरक्षक सकाळी 7:30 ते संध्याकाळी 6च्या दरम्यान ड्युटीवर असतात. तेव्हा समुद्र किनाऱ्याला भेट देणं चांगलं असतं. या व्यतिरिक्तच्या वेळात तुम्ही समुद्रात पोहणं हे धोकादायक ठरू शकतं. वाढत्या तापमानामुळे डिहायड्रेशन, सनबर्न आणि उष्माघाताचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला स्वतःला वाचवण्यासाठी टोपी, छत्री वापरणं गरजेचं आहे. सनस्क्रीन लोशनचा तुम्ही वापर करू शकता. सोबत पाण्याची बाटली सुद्धा ठेवू शकता. भरपूर पाणी पिऊन तुम्ही स्वतःला हायड्रेट ठेवू शकता. सध्या गोव्यात पाहायला गेलं तर पर्यटनासाठी नागरिकांचं प्रचंड प्रमाण वाढतंय. त्यामुळं एखाद्या वेळेस आपलं लहान मूल हरवण्याची शक्यता असते. अशा वेळी घाबरून न जाता तैनात जीवरक्षकाला ताबडतोब सूचना देऊन तुम्ही मदत घेऊ शकता. काही वेळ समुद्रात पोहताना रिप करंट बसू शकतो. यावेळी पाण्यावर तरंगत राहण्याचा तुम्ही उपाय करू शकता. तसंच तिथं असणाऱ्या जीवरक्षकांना सतर्क करू शकता. हे जीवरक्षक सतत समुद्र किनाऱ्यावर लक्ष ठेवून असतात आणि अशा घटना ओळखण्यासाठी त्यांना विशेष प्रशिक्षण दिलं असतं. त्यामुळे न घाबरता तुम्ही काळजी घेऊ शकता. समुद्रात पोहायला जाताना कधीही एकटे पोहू नका. तुम्हाला काहीही प्रॉब्लेम वाटला तर तुम्ही हात वर करून मदत घेऊ शकता. प्रत्येक समुद्र किनाऱ्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ किंवा जवळपास काही सुरक्षा चिन्ह किंवा त्या स्वरूपात सूचना लिहिलेल्या असतात. त्या नेहमी वाचा आणि त्यांचं पालन करा. स्वतःला पोहता येणं हे वेगळं आणि दुसऱ्याला वाचवताना पोहणं हे वेगळं. जर तुम्ही पक्के पोहणारे नसाल किंवा प्रशिक्षक जीवरक्षक नसाल तर तुम्हाला कोणीही अडचणीत दिसल्यास बचाव करण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही जीवरक्षकांसह समुद्र किनाऱ्यावर असल्यास जवळच्याच जीवरक्षकांशी संपर्क साधू शकता किंवा आणीबाणीच्या परिस्थितीत जीवरक्षक टॉवरशीही संपर्क साधू शकता.